पण आता शोल्डर कधीमध्ये म्हणजे कुठेही पेन होतं आहे मला, कधी शोल्डर पेन होतो आहे आणि आता वर्कआउट, आता हे सर्जरी केल्यामुळे वर्कआउट तर बंद होता माझा आणि ओके. पेन म्हणजे कुठंही पेन होतो आहे मला. ओके, मी कधी त्याचा कधी रिझन सांगतो काय कधी असेल. इथं पेन होतं हां, आहे, हां. स्वेलिंग होती आहे, कधी ओके. शोल्डर पेन होत आहे दोन्ही. आता लेफ्ट साईड खूप पेन होतं 2 मध्ये दिवस झाले. खूप वर्कआउट केलेलं आहे कंटिन्यू. कंटिन्यू पहिले वर्कआउट केलेलं, आता मार्चपासून मला हे पेन चालू झालं. थोडं डाऊन साईड ही अप आहे. तुम्हाला आरशात पण जाणवत असेल ना, ही लोअर बॉर्डर जर विचार केली तर हे इम्बॅलन्स आपण बघूया नेवलपासून. ओके, नेवल पण इकडे शिफ्ट आहे तुमची अशी. इकडे नाही दुखणार त्या तुलनेत, इकडे दुखेल. दुखतोय. म्हणजे 2 गोष्टी एकाच वेळेस झाल्या आहे. एक तुमचा हिप पोस्टेरियर, त्याच्याबरोबर त्याच्या हिप पोस्टेरियर गेला, इलियम पोस्टेरियर गेलं, त्याच्याबरोबर तुमचा जो स्पायनस प्रोसेस असते, ट्रान्सफर्स प्रोसेस ऑफ L5, ती पण त्यांनी मागे नेली. त्याच्यामुळे इथला सॉस मेजर टाईट झाला. आता बघा थोडा आराम वाटत असेल. मग अशी दावलं दुखत होतं, होतं. आता नाही दुखत आहे बघा.